आपण आज पाहणार आहोत पिस्ता आईस्क्रीम, तीही दोन पद्धतीमध्ये, एक म्हणजे मिक्सरमध्ये आणि दुसरं हँड बीटर. तर भरपूर जणांना हा प्रश्न पडतो की आईस्क्रीमसाठी बीटरची गरज असते का? तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. तर ही आईस्क्रीम जी आहे तर ती दोन्ही आपण आईस्क्रीम सेम प्रोसेसने बनवणार आहोत. तर याचा रिझल्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया. सर्वात पहिल्यांदा मिक्सरच्या जारमध्ये, सर्वात मोठा जार, त्यामध्ये आपण पिस्ता क्रश करून घेणार आहोत. हे नॉर्मल पिस्ते आहेत, साल्टेड किंवा रोस्टेड पिस्ता आपण घेणार नाही आहेत. तर याची पावडर बनवून घेऊयात, क्रश करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा क्रश आपण करणार आहोत. तर हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. याच भांड्यामध्ये आपण अमूल फ्रेश क्रीम घेणार आहोत. फक्त ही फ्रेश क्रीम वापरायच्या आधी 1 तासभर फ्रीजरमध्ये ठेवलेली असावी, पूर्णपणे चिल्ड हवी आहे. तर ही हाफ यूज करणार आहे. इथे अर्धा कप मी ही फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. ही थंड असेल तरच व्हीप होते व्यवस्थित. तर आपण ज्या दोन्ही आईस्क्रीम आहेत तर सेम प्रोसेसने बनवणार आहोत, फक्त एक मिक्सरमध्ये आणि एक बीटरमध्ये घ्यायची. तर यामध्येच आता जेवढी क्रीम घेतली आहे त्याच्या हाफ आपण कंडेन्स मिल्क वापरणार आहोत. तर आता मी अर्धा कप क्रीम घेतली होती, तर पाव कप मी हे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. तर आता हे आपण मिक्समध्ये बीट करून घेऊयात. याला ऑन ऑफ करून आपण बीट करून घेणार आहोत. खूप जास्तही वेळ याला चालू ठेवायचं नाही आहे. तर यामध्ये आता 2 चमचे मी मिल्क पावडर घालणार आहे आणि हे आपण आता बीट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकाल की मी कसं ऑन ऑफ करून हे बीट करून घेते आहे. अशाच पद्धतीचं करायचं आहे, कारण जर खूप वेळ आपण मिक्सर चालू ठेवला तर त्याच्या गरमाईने जी आपली क्रीम आहे ती मेल्ट होऊन जाईल. त्यामुळे हे मिक्सरला आपण खूप गरम होऊ द्यायचं नाही आहे. साधारणतः 1 ते 2 मिनिट आपण ही प्रोसेस करणार आहोत. मध्ये आधी जे मिक्सरचं जार आहे ते चेक करायचं, गरम झालेलं नसावं. तर आता ही क्रीम झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. मस्त एअर बबल्स आलेले आहेत. तर आपण आता हे यामध्ये पुढची प्रोसेस करूया. मस्त सॉफ्ट आणि फ्लफी आपले जे बॅटर आहे ते झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता फूड कलर टाकणार आहोत. हा ग्रीन फूड कलर आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच टाकू शकता. तर यामध्ये मस्त कलर येऊन जातो. तर इथे 2-4 ड्रॉप्स टाकायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्ये पिस्ता क्रश केलेला आहे आपण, तर तो 2 चमचे इथे मी वापरणार आहे आणि बाकीचे 2 चमचे ती नेक्स्ट आईस्क्रीमसाठी. तर आता हे पुन्हा आपण याला मिक्सीमध्ये बारीक करून घेऊयात. त्याच प्रोसेसने करायचं आहे, ऑन ऑफ करून साधारणतः 1 ते 2 मिनिट आपण हे अशाच पद्धतीने करून घेणार आहोत, जोपर्यंत आपली आईस्क्रीम जी आहे ती फ्लफी होत नाही तोपर्यंत. फक्त खूप वेळ जास्त स्पीड ठेवायचं नाही आहे. झालेलं आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल. मस्त फ्लफी म्हणतात, फ्लफी झालेलं आहे. याच्यावरून पिस्ता क्रश आपण टाकूयात आणि याला वरून जे आहे फॉईल पेपर किंवा प्लॅस्टिक बॅग लावून साधारणतः 3 तास आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात. 3 तासानंतर आपण हे पुन्हा व्हीप करणार आहोत. आता आपण बीटरने आईस्क्रीम बनवूयात. तर त्यासाठी उरलेली फ्रेश क्रीम मी घेतलेली आहे, साधारणतः हाफ कप आहे ही. आणि यामध्ये त्याच्या निम्म म्हणजेच पाव कप कंडेन्स मिल्क घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण आता जे आपण पिस्ता क्रश केलेले आहेत ते घालूयात 2 चमचे आणि मिल्क पावडर 2 चमचे आणि 2-3 ड्रॉप्स फूड कलर. आता हे आपण 3 ते 4 मिनिट व्हीप करून घेऊयात. 1 या स्पीडवरच करणार आहे. यालाही चेक करायचं की हे खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे. जोपर्यंत आपल्याला आपलं बॅटर फ्लफी वाटत नाही तोपर्यंत आपण हे व्हीप करून घेणार आहोत. फक्त लो स्पीडवरच करायचं आहे, खूप जास्तही व्हीप करायचं नाही, नाहीतर ती आईस्क्रीम मेल्ट होऊन जाईल. आपण मध्ये आधी जे बॅटरचं टेक्स्चर आहे ते चेक करायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता हे एका मी कंटेनरमध्ये काढून घेते. तर आपण हे सुद्धा 3 तासानंतर परत एकदा व्हीप करून घेणार आहोत, म्हणजे सेम प्रोसेस होईल. तर
हे मी काढून घेते. याला मी खूप जास्तही बीट केलं नाही, कारण 3 तासानंतर पुन्हा मी याला बीट करून घेणार आहे. त्यावेळेस याचं बॅटर जे आहे ते अजूनच फ्लफी होईल. तर यावर मी क्रश टाकलेला आहे आणि आता याच्यावर सुद्धा आपण फॉईल पेपर रॅप करून हे 3 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. 3 तासानंतर दोन्हीही कंटेनर मी काढून ठेवलेले आहेत. तर आता एक जे आहे ते आपण मिक्सरमध्ये आधी बीट करून घेऊयात. तर हे मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्येच. तर तुम्ही पाहू शकता आपली आईस्क्रीम जी आहे ती जमायला चालू झाली होती. तर आता याला ऑन ऑफ करून आपण आता 1 ते 2 मिनिट याला बीट करून घेऊयात. जोपर्यंत आपल्याला आपलं बॅटर जे फ्लफी वाटत नाही तोपर्यंत करायचं आहे साधारणतः. फक्त जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे. तर आता आय थिंक हे झालेलं असावं. रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकाल याचे अजूनच जे फ्लफीनेस आहे ते वाढलेलं आहे. मस्त झालं आहे. तर याला पुन्हा रॅप करून आपण आता हे फ्रीजरमध्ये 8 ते 10 तासासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आता ही जी दुसरी क्रीम आहे ती आपण व्हिप करून घेऊयात. याचंही आईस्क्रीम बनायला सुरुवात झाली होती. तर हे सुद्धा 2 ते 3 मिनिट आपण हे बीट करून घेऊयात. मस्तपैकी फ्लफी बॅटर बनवूयात. फक्त लो स्पीडवरच करायचं आहे. तुम्ही पाहू शकाल हळूहळू जी क्रीम आहे ती अजूनच क्रीमी होत चालली आहे. एकदम थिक होत चालली आहे. आता मस्त आपलं फ्लफी बॅटर झालेलं आहे. मस्त एअर बबल्स आलेले आहेत. आता हे एका कंटेनरमध्ये आपण टाकून घेऊया. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल. एकदम असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. याला रॅप करून आपण हे सुद्धा 8 ते 10 घंट्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवूयात. 8 ते 10 तास झालेले आहेत. आता हे आपण चेक करून पाहूयात. दोन्हीचा रॅप मी काढून टाकलेला आहे. तर तुम्ही ही जी मिक्सरमध्ये झालेली आहे ती पाहू शकाल आणि ही जी बीटरमध्ये. तर आता हे मी बाउल्समध्ये काढून घेते. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकाल. मस्त आपली आईस्क्रीम रेडी झाली आहे. मस्त दिसते आहे. फक्त एअर बबल्स जे आहेत ते ॲज कम्पेअर टू जी दुसरी आईस्क्रीम आहे ती मला कमी दिसत आहेत. तर आता ही दुसरी मी तुम्हाला दाखवते. याचा क्रीमीनेस, रिचनेस पहा. एकदम परफेक्ट जसं आपण बाहेर आईस्क्रीम खातो तशा पद्धतीची ही आईस्क्रीम झाली आहे जी बीटरने बनवलेली आहे ती. तुम्ही पाहू शकाल याचा जे मस्त असं जे एअर बबल्स दिसत आहेत, क्रॅक्स दिसत आहेत ते सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. अतिशय मस्त झाली आहे ही ॲज कम्पेअर टू मिक्सर. तर आता याच्यावर दोन्हीवर आपण पिस्ता क्रश टाकूया. तर लगेचच दोन्हीमधील फरक आपल्याला हा दिसून येतो आहे. जी ही मिक्सरमध्ये आईस्क्रीम बनवली आहे आणि ही बीटरमध्ये बनवली आहे. मिक्सरमध्ये बनवलेली आहे त्याच्यामध्ये एअर बबल्स त्या मानाने कमी आहे आणि ती मेल्ट होती आहे. आता याची टेस्ट करून पाहूयात. खूप रिच असा फ्लेवर लागतो आहे. मस्त झाली आहे, परफेक्ट. आणि ही सुद्धा आता मी टेस्ट करून पाहते. टेस्टला तर दोन्ही छान आहेत, पण दिसण्यासाठी दोन्हींचं जे टेक्स्चर आहे खूप वेगवेगळं आहे. आय होप तुम्हाला ही रेसिपी इन्फॉर्मेटिव्ह आणि आवडली असेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय.